पंतप्रधान मोदींनी ताफ्यातली वाहनं आता कमी केली आहेत आणि ताफ्यामधली वाहनं निम्म्यानं कमी करा, एसपीजीला तसे निर्देश दिले। देशवासियांना काटकसरीचं आवाहन केल्यानंतर पंतप्रधानांनी हा निर्णय घेतलाय। पेट्रोल डिझेलचा वापर कमी करा, मोदींनी हे आवाहन केलेलं आहे। तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशामध्ये आता इंधनाची बचत करणं गरजेचं असल्याचं आवाहन केलं। त्यानंतर स्वतःही त्यावर आता अंमलबजावणी केलेली आहे। एसपीजीला निर्देश दिलेत, ताफ्यातली वाहनं कमी करावीत असे निर्देश दिलेले आहेत आणि पंतप्रधान मोदींनी देशवासियांना ही साथ घातलेली होती। बचत व्हावी इंधनाची, यासाठी वाहनं निम्म्यानं आता कमी करण्यात आली आहेत। तर अमित शहांनी सुद्धा आपला ताफा निम्म्याहून कमी केलाय। पंतप्रधानांच्या आवाहनानंतर हा निर्णय घेतलाय आणि ताफ्यातल्या वाहनांची संख्या ही कमी केली आहे। पंतप्रधानांच्या आवाहनानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा या संदर्भातला निर्णय घेतला आणि आपल्या ताफ्यातली वाहनं आता कमी केलेली आहेत।